नमस्कार, आज मी बनवत आहे कॉर्न वडा, मक्याचे वडे। याकरता मी 2 कप इथे मका घेतलेला आहे। हा स्वीट कॉर्न आहे। याला मी थोडंसं 3-4 मिनिट बॉईल करून घेतलेला आहे आणि त्यानंतर चाळणीमध्ये काढून याचं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे। थंड झाल्यावर आपल्याला पाणी न घालता याला मिक्सरमधून ओबडधोबड फिरवून घ्यायचं आहे। हे मिश्रण मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करत आहे। आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा मी घातलेला आहे आणि माझ्याकडे शिमला मिरची होती म्हणून मी ते बारीक कट करून घातलेली आहे। हे ऑप्शनल आहे। आलं, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्याचं वाटण इथे घातलेलं आहे। 2 टेबलस्पून बेसन आणि 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ मी इथे घातलेलं आहे। तिखट, हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि आता यामध्ये मी 1 कपभर सांबार घालत आहे। थोडासा चवीपुरतं मीठ इथे घालायचं आहे। 1 लिंबाचा रस मी इथे घालत आहे। लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडरही इथे घालू शकता। पाव टीस्पून हिंग मी इथे घालत आहे आणि याला आपल्याला थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। आता मी याला हाताने छान मिक्स करून घेते आणि आता आपल्याला ह्या वेळेस पाहायचं आहे की आपली बाइंडिंग बरोबर होत आहे का। जर हा गोळा बरोबर जमत नसेल तर आपण थोडंसं बेसनाचं पीठ यामध्ये ॲड करू शकतो। पाण्याची आपल्याला गरजच पडत नाही। मिश्रण आपलं तयार आहे। आता हाताला तेल लावून मी याचे वडे थापून घेत आहे। एका चाळणीला किंवा ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे आणि हे वडे आपल्याला त्यावर ठेवायचे आहेत। आपल्याला हे वडे स्टीम करून घ्यायचे आहेत। सगळे वडे मी चाळणीवर थापून ठेवलेले आहेत आणि आता याला 15 ते 20 मिनिट मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला स्टीम करून घ्यायची आहेत। 20 मिनिट झालेले आहेत। वडे आपले छान स्टीम झालेले आहेत। थंड झाल्यावर मी यांना एका प्लेटमध्ये काढून घेत आहे। हे वडे असेही खायला छान लागतात, पण मी यांना थोडंसं शॅलो फ्राय करून घेत आहे। एका पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे। ऑइल आपल्याला सगळ्या पॅनला पसरवून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये हे वडे घालून आपल्याला मीडियम फ्लेमवर सोनेरी रंगावर आपल्याला छान खरपूस तळून घ्यायचे आहेत। ज्यांना अजिबात तळलेलं चालत नाही त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे। हे वडे आपण हिरवी चटणी सॉस बरोबरही खाऊ शकतो किंवा हे असेही खायला फार छान लागतात। एकदा नक्की ट्राय करा। आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।